चौकीदार चोरे चौकीदार चोरे चौकीदार चोरे चौकीदार चोरे वो तक मांगने गया थी फोटो चौकीदार चोरे चौकीदार चोरे बोल गरीबन का पैसा बुढ़ाकर मोदी सरकार का पैसा बुढ़ाकर अडानी का मोदी सरकार का करंट का अली मुनी वन फाइव मोदी सरकार चौकीदार चोरे आमचे नेते राहुलजी गांधी यांनी जो आवाज उठवलेला आहे सभागृहामध्ये त्यांनी सांगितलं गौतम अदानी जे अहवाल आलाय त्या अहवालामध्ये सर्वसामान्य लोकांचा पैसा जवळपास 80,000 लोकांचा पैसा हा रिझर्व्ह बँकेमध्ये स्टेट बँकेमध्ये LIC मध्ये ज्या लोकांनी पैसा गुंतवला आहे त्याला ह्या सरकारने संरक्षण द्यावं हमी घ्यावी ह्याकरता राहुलजी गांधी यांनी आवाज उठवला संसदेमध्ये गेले 3-4 दिवसाला आपण गोंधळ पाहतोय त्यामुळे आज महाराष्ट्र प्रदेशने नाना पटोले आम्हाला आदेश दिला की भारतीय स्टेट बँकेसमोर आंदोलन करा काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र आमच्या प्रणेतेशांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आमच्या सगळ्यांची मागणी एकच आहे जे 80,000 लोक जी जनता आहे त्या जनतेच्या पैशाला आपण संरक्षण द्यावं त्या पैशाला गॅरंटी द्यावी नाहीतर सरकारने जे अदानी गौतम अदानी यांची चौकशी करावी चौकशीला तर आदेश दिलेच नाहीत त्यामुळे हे आंदोलन आम्हाला देशभरामध्ये करावं लागलं भारतीय जनता पार्टीचा नारा आहे हम दो हमारे दो जे ह्या देशाचे पंतप्रधान अमित शहा हे दोन आणि त्यांचे दोन सहकारी म्हणजे अमित शहा आणि अदानी हम दो हमारे दो याचा नारा भारतीय जनता पार्टीचा आहे तर त्यांनी गोर गरिबांच्या पैशाला जे ठेवी आहेत त्या ठेवी कशा सेव्ह करता येईल त्यांना संरक्षण कसं देता येईल हे ह्या सरकारने जनतेला सांगावं नाहीतर सरकार चले जाओ मोदी सरकार चले जाओ गौतम अदानीला अटक झाली पाहिजे आमची प्रमुख या ठिकाणी मागणी काँग्रेसने संसदेमध्ये